तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भाऊ चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे साउंडट्रॅक स्वप्नील. आणि आजचा एक विशेष व्हिडिओ असणार आहे तो लॉयड लीवरती. मी हाचा व्हिडिओ तुमच्यासाठी एक नॉलेजेबल व्हिडिओ म्हणून घेऊन येत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे लॉयड लीबद्दल खूप सारे अशी इन्फॉर्मेशन व्हिडिओ, जो तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. तर मित्रांनो, लॉयड ली म्हणजे क्लीन अँड क्लिअर एक प्रोफेशनल कंपनी, हे मात्र नक्की असलं तरी हे तुम्हाला माहिती आहे का, लॉयड लीची सुरुवात नक्की कोणी आणि कुठे केली होती, लॉयड लीचं सुरुवातीचं नाव नक्की काय होतं, कालांतराने या लॉयड लीनं अख्ख्या जगामध्ये आपलं मार्केट म्हणजे आपलं नाव हे टॉप 10 लिस्टमध्ये कसं आणलं, आणि मित्रांनो आत्ताच्या साऊंड अँड कॅबिनेटसोबत लॉयड लीचं जर कम्पॅरिझन केलं तर लॉयड ली नक्की कुठं कमी पडते. तर या सगळ्या गोष्टीबद्दल एक डिटेलिंगमध्ये मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतो आहे, आणि हाच तो व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या लॉयड ली म्हणजे ज्या प्रोफेशनल क्लीन अँड क्लिअर एका प्रोफेशनल कंपनीचा आपण हा व्हिडिओ आज आपण डिस्कस करतो आहे. तर तोपर्यंत जर मित्रांनो जर चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑल करा आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक द्या. तर जास्त न वेळ घेता व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, लॉयड ली सुरुवात इतर कोणत्याही देशामध्ये न होता आपल्या भारतामध्ये करण्यात आली होती. हो, भारतामध्येच करण्यात आली होती. जरी लॉयड ली हे एक इंग्लिशमध्ये नाव जरी असलं तर या साऊंडची सुरुवात ही भारतामध्येच करण्यात आली होती. तर मित्रांनो, साऊंड क्षेत्रामध्ये जशी जशी प्रगती होत गेली त्यावेळी साऊंड इंडस्ट्रीमध्ये असणारे सर रिचर्ड ब्रिगांझा यांनी 1979 इलेक्ट्रोकॉड या नावाने या कॅबिनेटची सुरुवात केली, म्हणजे या कंपनीची सुरुवात केली. म्हणजेच आता तुम्ही म्हणणार इलेक्ट्रोकॉड आणि लॉयड ली याच्यामध्ये नक्की काय संबंध. तर मित्रांनो, लॉयड लीचं सुरुवातीचं नाव हे इलेक्ट्रोकॉड होतं आणि कालांतराने हे नाव 1998 लॉयड ली या नावाने ओळखलं गेलं, म्हणजेच इलेक्ट्रोकॉडचं रूपांतर हे लॉयड लीमध्ये झालं. तर मित्रांनो, हेच ते क्लीन अँड क्लिअर असणारी प्रोफेशनल कंपनी त्या काळामध्ये खूप मार्केट गाजवत होती. तर मित्रांनो, साऊंड क्षेत्रामध्ये जशी प्रगती होत गेली त्यावेळी त्या काळामध्ये खूप सारे असे साऊंड कॅबिनेट किंवा साऊंड कंपनीज वरती यायला चालू झाले. तर त्यामुळे लॉयड लीनं आपल्या साऊंड अँड कॅबिनेट आणि इतर मटेरियलमध्ये रिव्हॉल्युशन करत ते साऊंड अँड कॅबिनेटमध्ये असणारे डिझाईन हे एकदम प्रोफेशनली व्हॅल्युएबल आणि जास्त लॉंग लास्टिंग आणि बेस्ट परफॉर्मन्स देण्यायोग्य बनवण्याचं काम सुरुवात केलं. नंतर हळूहळू लॉयड लीचे असणारे कस्टमरना लॉयड लीचे असणारे सगळे मटेरियल आवडायला सुरुवात झाली. त्यामुळे लॉयड लीचे प्रत्येक कस्टमरना हे कॅबिनेट किंवा हे कंपनीबद्दल असणारं आकर्षण वाढत गेलं, कारण की लॉयड लीचे असणारे प्रत्येक मटेरियलमध्ये असणारं बेस्ट डिझाईन, युनिक डिझाईन, त्याचबरोबर त्याची असणारी ड्युरेबिलिटी, कॅपॅसिटी आणि त्याचबरोबर असणारं व्हॅल्युएबलनेस आणि त्याचबरोबर लॉयड लीचे असणारं प्रत्येक साऊंड अँड कॅबिनेटमध्ये असणारे ज्या फ्रिक्वेन्सीज म्हणजेच MF HF किंवा LF यांच्यामध्ये असणारे क्लीननेस आणि क्लिअरनेस या सगळ्या गोष्टींमध्ये हे लॉयड लीचं असणारं जे सेटअप आहे ते एकदम बेस्ट परफॉर्मन्स म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि कस्टमरना ते जास्तच आकर्षित करत गेलं. याच काळामध्ये कस्टमर खूप अट्रॅक्टिव्ह होत गेलं आणि अशा पद्धतीने लॉयड लीनं आपलं असणारं जे मटेरियल याख्या जगामध्ये असे हळूहळू एकदम सर्क्युलेट करायला चालू झालं आणि लोकांचं आकर्षण वाढतच गेलं. त्यामुळे लॉयड लीनं आपल्या असणाऱ्या प्रत्येक मटेरियलमध्ये एक प्रोफेशनल पद्धत किंवा प्रोफेशनलपणा आणण्याचा फोकस करत काम करण्याची सुरुवात केली. तर सांगायचं म्हणलं तर लॉयड लीमध्ये असणारे जे व्यवस्थापक म्हणजे एक मॅनेजमेंट कमिटी आणि त्यांच्यामध्ये असणारे जर जे टेक्निकल नॉलेज या सगळ्यांना मिळून असणारं जे लॉयड लीचे असणारे प्रत्येक मटेरियलमध्ये युनिक डिझाईन या सगळ्या गोष्टींमुळे लॉयड ली आज भारतातील एक उत्कृष्ट साऊंड क्षेत्रामधील असणारी एक प्रोफेशनल कंपनी बनली आणि त्यामुळेच ही कंपनी तुम्हा सगळ्यांना आज आकर्षित करत आहे. तर मित्रांनो, लॉयड लीबद्दल जेवढं सांगणं ते थोडं कमीच आहे. लॉयड ली आज जवळजवळ 40 आपले प्रोडक्ट म्हणजे आपले साऊंड अँड मटेरियल हे मार्केटमध्ये प्रोडक्शन करत आहे. म्हणजेच लॉयड ली या प्रोफेशनल साऊंड अँड कंपनीमध्ये असणारे जे पॉवरफुल ॲम्प्लिफायर, साऊंड अँड कॅबिनेटमध्ये असणारे जे काही साऊंड मटेरियल, जे काही ॲक्सेसरी असतील, त्याचबरोबर जे लाईव्ह कॉन्सर्टमध्ये लागणारे जे काही सिस्टीम्स असतील, त्याचबरोबर जे क्लब्स, हॉटेल यासाठी लागणारे जे प्रोफेशनल साऊंड मटेरियल असेल, तर या सगळ्या क्षेत्रांमध्ये लॉयड लीचं आपलं जे मटेरियल आहे ते प्रोडक्शन करण्याचं काम आजही करत आहे. तर मित्रांनो, ही झाली सगळी लॉयड लीची असणारी सगळ्यात महत्त्वाची माहिती. अशा पद्धतीने लॉयड लीनं आज भारतातील म्हणूस तर अख्ख्या देशामध्ये टॉप 10 लिस्टमध्ये आपलं नाव कोरलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, लॉयड लीबद्दल सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा असेल की आजच्या साऊंड अँड कॅबिनेटबद्दल म्हणजेच आत्ताचे जे टॉप आणि कॅबिनेट असतील तर म्हणजे ते प्लाझ्मा असो केले पासो तर त्याच जर त्यांचं जर कम्पॅरिझन लॉयड लीसोबत केलं तर लॉयड ली नक्की कुठे मागे पडतं. कॉम्पिटिशनच्या बाबतीमध्ये जर लॉयड ली जर उतरत असेल तर लॉयड ली नक्की कुठे कमी पडतं. तर मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, लॉयड ली ही एक प्रोफेशनल साऊंड कॅबिनेट बनवणारी एक कंपनी आहे, एक साऊंड मटेरियल बनवणारी कंपनी आहे. लॉयड लीला अशा पद्धतीच्या कॉम्पिटिशनमध्ये उतरण्यास किंवा यामध्ये उतरण्याचा जास्त काय त्यांचा रस नसतो. लॉयड ली हे अशी कंपनी आहे जे त्यांना याच्यापेक्षा जास्तीत जास्त ते आपल्या कॅबिनेटमध्ये जास्त फोकस करत
एक युनिक डिझाईन, एक प्रोफेशनल आणि क्लीन अँड क्लिअर साऊंड बनवणारी कंपनी म्हणून ओळखली जाते, कारण की त्याकडे ती जास्त फोकस करत असते. अशा पद्धतीने लॉयड ली या कॉम्पिटिशनमध्ये उतरत नाही. आणि मित्रांनो, हे लॉयड लीचे जास्तीत जास्त सेटअप आजकाल आपल्याला बघायला भेटत नाहीत, कुठेतरीच भेटत, कारण की हेच लॉयड लीचं असणारं जे मार्केट आहे ते अजून जवळजवळ 1 ते 2 वर्ष लवकर मार्केटमध्ये नाही येणार, जे हळूहळू येणार. आणि जोपर्यंत तुम्ही विचार करा की लॉयड ली अशा पद्धतीची फॅक्टरी का बनवत नाही जिथे की आपल्यालाही लॉयड लीचं असणारं सेटअप घ्यावा, पण लॉयड लीचं असणारं एकमेव ठिकाण जे मुंबईच आहे, तर तिथेच ते मॅन्युफॅक्चरिंग किंवा जे काही साऊंड आणि मटेरियल आहे ते तिथेच बनवलं जातं. आणि जास्तीत जास्त अजून 1-2 वर्ष तर लॉयड लीचं असणार हे सेटअप किंवा हे जी कंपनी आहे तर ते असं काही प्रोडक्शन कमी प्रमाणात करेल, कारण की लॉयड लीचं नाव जास्तीत जास्त मोठं करण्याचं काम लॉयड ली आजही करत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर या सेटअपचं असणारी जी प्राईस, तर मित्रांनो आजच्या साऊंड अँड कॅबिनेटसोबत असणारी जर प्राईसचं कंपेरिजन केलं तर लॉयड लीचं पण जे काय प्राईस असेल ते पण थोडक्यात सेम येईल, कारण की लॉयड लीचं असणारा एक कम्प्लीट सेटअप हा 2 येलो पेट आणि त्याचबरोबर 4 टॉप अशी मिळून हा लॉयड लीचं असणारा एक सेटअप कम्प्लीट होतो. म्हणजेच एका टॉपमध्ये जवळजवळ 2 ते 4 याच्या त्यामध्ये ॲड केलेले असतात आणि त्याचबरोबर 2 मिड असतात. तर अशा पद्धतीने 4 टॉपमध्ये हे सगळे मटेरियल त्यामध्ये अवेलेबल असतं. आणि जसे येलो पेटमध्ये जवळजवळ 2000 वॅट किंवा त्यापेक्षा जास्त अशा पद्धतीमीटसाठी यूज करण्यात येणार जे काही फ्रिक्वेन्सीज असतील, तर त्या पद्धतीने त्यामध्ये सबवूफर ॲड. नक्कीच तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि लॉयड लीबद्दलचा असणारा हा युनिक व्हिडिओ मी आज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्कीच हा एक नॉलेजेबल व्हिडिओ असेल. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक द्या. चॅनलमध्ये जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा. आणि हां, आजचा असणारा व्हिडिओबद्दल जे काही तुमचे प्रश्न असतील आणि जे काही क्वेश्चन असतील आणि त्याचबरोबर आजच्या व्हिडिओची असण्याची क्वालिटी असेल, तर नक्की याबद्दल जर तुम्हाला काय कमेंट करायचं असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि मला कळवा. तर मित्रांनो, चला भेटूया अशाच एक ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.